सुद्धा गायकुतीला आलो, मला रोज वाटतंय मला आज बिल मिळलं तर बरं होईल, मला ते कॅप्टन नागराचं खत आणायची ती सगळं बरोबर आहे, पण थोडीशी अडचण त्यांनाही आलेली आहे. संस्था एवढी मोठी, संस्थेत कुठेतरी आपल्याच कवळ्या चिवळ्या उसामुळे काही नुकसान झालेलं आहे, काय मॅनेजमेंटच्या कारभारामुळे काही थोडं नुकसान झालेलं आहे, म्हणजे हळूहळू थोडं सगळ्याकडून नुकसान होऊन आता आपण जरा थोड्या मोठ्या गरकेत आलोय. पण हे दिवस एक वर्षभरच राहणार आहे. चालू सीझन पुढच्या सीझनला जरा सुधारीत, त्याच्या पुढच्या सीझनला एक नंबरनं चालणार आहे कारखाना. आणि दुसरं कारण, एकाच पार्टीला 4, 5, 7, 8, 10 कारखाना द्यायचं नसतात. काय खरं असतं, उद्या 10 कारखाने तुम्ही एक जणाला दिले, चला मला दिले किंवा तुम्हाला दिले, चला मी देतो, पण ते काय चालवणं शक्य आहे का इतकं मैदाळ? प्रत्येक संस्था ही वेगवेगळ्या माणसाकडे असली म्हणजे त्याला कॉम्पिटिशन असतं, आणि कॉम्पिटिशन असलं तरच पुन्हा बाकीच्या संस्था व्यवस्थित चालते त्या. म्हणून ह्या पार्टीला आपल्याला मतदान करायचं आहे. एकाच व्यक्तीला सगळे कारखाने देऊन आपल्याला बसायचं नाहीये. कारखाने आपण सभासद आहे, आपणही मालक आहेत. आपण विचार करून ठरवायचं की बाबा ह्या माणसाला आपण सारखं एकाच व्यक्तीला दिलं तर हे काही चालणं शक्य नाही. म्हणून बिलं तुमची मिळतील 4-5 दिवसात, 5-6 तारखेपर्यंत तुम्हाला 5 तारखेपर्यंत बिलं मिळतील. पण पुढं राहिलेली बी तुमची काय असतील ती मिळून जाईल. फक्त सगळ्यांनी विनंती करतो, ही संस्था चेअरमन साहेबाकडेच राहिली तर व्यवस्थित राहणार आहे. नाहीतर एका मालकाकडे देऊन काही उपयोग तुमचाही होणार नाही, माझाही होणार नाही. तर आपण सगळ्यांनी सोनके गावाच्या वतीनं इकडं तिकडं न, तुम्ही नाही वडलं तर मी शब्द देतो, नाहीतर तुम्ही वडलं बाजूलाच गेला ती असंच म्हणत होता तुम्हाला येणार आहे ती लगा बिलं दिले ती का अमकं तमकं, असं त्यांचं ऐकू नका. ऐकून घ्या आणि तिथं सोडून द्या. आणि ह्या आता सीताराम ह्या चंद्रभागा कारखान्याला जी इलेक्शन लागलंय त्यात चेअरमन साहेबाच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहून त्यांच्या ताब्यात कारखाना देऊया एवढी विनंती करतो. आणि माझे 2 शब्द संपले. या दादा या पुढे.